न्यूजच्या सुपरफास्ट बातम्यात आपलं स्वागत. चला बघूया आजच्या सुपरफास्ट बातम्या. रेशीम शेतीचे महत्व, त्यातून मिळणाऱ्या हमखास व शाश्वत उत्पन्नाची शेतकऱ्यांना माहिती व्हावी या अनुषंगाने जनजागृती करण्यासाठी तसेच सन 2024 मध्ये रेशीम उद्योग करण्यासाठी इच्छुक लाभार्थ्यांची नावे नोंदणी करण्यासाठी नागपूर जिल्ह्यात 20 नोव्हेंबर 2023 ते 20 डिसेंबर 2023 या कालावधीत महारेशीम अभियान 2024 राबविण्यात येणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता व इतर प्रगती तंत्रज्ञानाचा वापर करून कर प्रणालीत अधिक सुलभता तसेच पारदर्शकता आणल्यास करदात्यांमध्ये विश्वास निर्माण होईल असे आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केले. भंडारा गोंदिया जिल्ह्यातील प्रमुख उद्योगापैकी एक असलेला बीडी उद्योग पूर्णतः मोडकळीस आला असून या व्यवसायात गुंतलेल्या हजारो बीडी मजुरावर उपासमाराची वेळ आली आहे. नामांकित बीडी कंपन्यांनी त्यांचे जिल्ह्यातील कारखाने बंद केले असून मजुरासह कारखान्यातील कर्मचारी आणि कंत्राटदारावरही आर्थिक संकट ओढवले आहे. राज्यात संग्राम शिक्षा अभियानांतर्गत 10 जिल्ह्यात 114 वर्ग खोल्यांच्या बांधकामासाठी 3,14,00,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील 64 वर्ग खोल्याकरता सुमारे 1,62,50,000 निधी मंजूर केला आहे. त्यामुळे पुढील काही दिवसातच शाळा खोली बांधकामाला सुरुवात होणार असून यामुळे विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय थांबणार आहे. सार्वजनिक वाहतुकीत नागरिकांच्या पसंतीत उतरलेली वाहतूक सेवा म्हणजे नागपूर मेट्रो रेल सेवा. मेट्रो हे वाहतुकीचे सर्वोत्तम, सुलभ, सुविधाजनक, किफायतशीर आणि सुरक्षित साधन आहे. नोकरीपेशा लोकांसाठी, व्यावसायिकांसाठी आणि विशेषतः विद्यार्थ्यांसाठी मेट्रो अत्यंत उपयुक्त ठरत आहे. यामध्ये आणखी भर घालत नागपूर रेल्वे मेट्रो स्टेशनला प्रवाशांची मोठ्या प्रमाणात पसंती मिळत आहे. दिल्लीत अभाविप राष्ट्रीय अधिवेशन दरम्यान इंद्रप्रस्थ नगर नावाचे टेंट सिटी उभारण्यात येणार आहे. अभाविप या ईशान्यपूर्व अभ्यास दौरा 5 नोव्हेंबर पासून सुरू झाला असून दिल्लीत पोस्टर रिलीज झाले आहे. आप्रोच्या वतीने सुरू केलेल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील तंत्र विभागातील अंदाजक करुणा भानुसे यांच्या वेतन निश्चित करून वर्षभरापासून रखडलेले वेतन मिळावेत या मागणीसाठी करुणा भानुसे या नागपूरच्या संविधान चौकात 10 नोव्हेंबर पासून आमरण उपोषणाला बसल्या होत्या. या उपोषणाची दखल घेत सहसंचालक डॉक्टर संतोष चव्हाण यांनी उपोषण मंडपात स्वतः उपस्थित राहून नागपूर विद्यापीठाला या प्रकरणात तत्काळ 7 दिवसात कार्यवाही करण्याचे आदेश देऊन करुणा भानुसे यांना निंबू सरबत देऊन त्यांचे उपोषण मागे घेतले. मध्य रेल्वे प्रवाशांना चांगली सेवा देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. गाड्यांचा वेग वाढवण्यासाठी विविध विभागामध्ये पायाभूत सुविधांची कामे केली जात आहे. यामध्ये मल्टी ट्रॅकिंग, सिग्नलिंग कामे आणि इतर तांत्रिक कामे यांचा समावेश आहे. या कामामुळे मध्य रेल्वेच्या या विभागावर ताशी 130 किमी वेगाने गाड्या चालवता येत आहे. घातक गोलंदाजी करत मोहम्मद शमीने केवळ न्यूझीलंडच्या संघाचे नव्हे तर शेकडो क्रिकेट बुगींचेही कंबरडे मोडले. बुधवारी पार पडलेल्या ICC वन डे विश्वचषकाच्या सेमीफायनल मॅचमध्ये अनेक बुगींना कोट्यावधीचा फटका बसला असून भारतीय संघाने एकीकडे धावांचा पाऊस पाडत सेमीफायनल जिंकले तर दुसरीकडे नकळतपणे नवख्या बुकींचे खिसे अक्षरशः फाडून काढले. घराच्या दाराच्या आणि अलमारीचे डिजिटल लॉक तोडून अज्ञात आरोपीने सोन्याचे दागिने आणि रोख असा 4,15,000 मुद्देमाल चोरून नेला. ही घटना अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी रात्री 1 ते 2 वाजताच्या सुमारास घडली. तर आता इथेच थांबूया. तुम्ही बघत रहा VKB न्यूज. नमस्कार.